ನಮಸ್ಕಾರ. ವಿಶ್ವ ಕೊಂಕಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ವಾಹಿನಿಗೆ ಸರ್ವ ವೀಕ್ಷಕಾಂಸ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ. ಮೀ ಡಾಕ್ಟರ್ ವಿಜಯಲಕ್ಷ್ಮಿ ನಾಯಕ್. ಅಂಚೆ ಸಮುದಾಯಾಂತ ವೈದ್ಯ, ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್, ಶಿಕ್ಷಕ, ವ್ಯಾಪಾರ, ವಾಣಿಜ್ಯ ಅಸ ವಿಂಗಡ ವಿಂಗಡ ಕ್ಷೇತ್ರಾಂತ ಯಶಸ್ವಿ ಹೋನು ಸಾಧನೆ ಕೆಲ್ನಿ ಅಸತ್. ತಸಂತ ಸರ್ಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರಾಂತ ಉನ್ನತ ಅಧಿಕಾರಿ ಹೋನು ನಾವಪೌಲ್ಯ ಅಸತ್. ಕ್ಷಿಪ್ರಂ ಹಿ ಮಾನುಷೇ ಲೋಕೆ ಸಿದ್ಧಿರ್ಭವತಿ ಕರ್ಮಜ ಮಂತ್ಲರ್ ಮನುಷ್ಯ ಜನ್ಮಾಂತ ಅಮಿಕುರುವತೆ ಕಾಮನ್ಸನು ಶೀಘ್ರ ಸಿದ್ಧಿಪವೆ ಸಾಧ್ಯ ಅಸ. ಐಚ ಸೇವಾ ಪ್ರತಿಬಿಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮಸ ಮುಖ್ಯ ಸೊಯ್ರೆ ಹೋನು ಕರ್ನಾಟಕ ಆಡಳಿತ ಸೇವೆಂತು ತಹಶೀಲ್ದಾರ್, ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್ ಅಣಿ ಡಿಸಿ ತತ್ಸಮಾನ ಹುದ್ದೆಂತು ಸೇವಾ ಕೆಲ್ನಿ ಸೀನಿಯರ್ ಕೆಎಎಸ್ ಅಧಿಕಾರಿ ಶ್ರೀಮತಿ ವಿಜಯ ಕುಮಾರ್ ಶೆಣೆ ಅಂಚೆ ಉಟ್ಟು ಅಸತ್. ನಮಸ್ಕಾರ ಮೇಡಮ್. ನಮಸ್ಕಾರ. ತುಮಸ ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಸ ಮೊಗಾಚೆ ಸ್ವಾಗತ. ಸ್ವಾಗತ. ತುಮಚೆ ಒಟ್ಟು ಏಕ ಸಂವಾದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆರಂಭ ಕೊರುವತೆನ ಅದ್ದಿ ತುಮತೆ ಏಕ ಪರಿಚಯ ಮಿಯಾತ ಬುಗುನ್ ಘೆಮಿಯ. ಶ್ರೀಮತಿ ವಿಜಯಕುಮಾರಿ ಶೆಣೆ ಹೆಂಚೆ ಮೂಲ ಗಾಂವ್ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕಾಚೆ ಪಡಂಗಡಿ ಗಾಂವ್. ಹೆಂತೆ ಜನನ 1956 ಹೆಂಚೆ ಅಣ್ಣ ದಿವಂಗತ ಶ್ರೀ ಸರ್ವೋತ್ತಮ ಪೈ ಅಣಿ ಅಮ್ಮ ಶ್ರೀಮತಿ ಸರಸ್ವತಿ ಪೈ ಹ್ಯಾಸ ಒಟ್ಟು 7 ನ್ಯಾಕ್ರಾಂತ ಶ್ರೀಮತಿ ವಿಜಯಕುಮಾರಿ ಮೇಡಮ್ ಹಿನಿ ತಿನಾಜಿ. ಹೆಂಚೆಯಕ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬ. ಪ್ರಾಥಮಿಕ ಅಣಿ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಶಿಕ್ಷಣ ಹಿನಿ ಚಿಕ್ಕಮಗಳೂರು ಬಸವನಗುಡಿ ಅಣಿ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕಾಚೆ ಪಡಂಗಡಿ ಹಳ್ಳಿ ಅಂತ ಕೇಳೇನ. ಅಣಿ ಹೆಂತೆ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಅಣಿ ಪದವಿ ಶಿಕ್ಷಣ ಶ್ರೀ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಮಂಜುನಾಥೇಶ್ವರ ಕಾಲೇಜು ಉಜಿರೆ ಇತ್ತೆ ಕೇಳೇನ. 1983 ಹಿನಿ ಕೆಎಎಸ್ ಪರೀಕ್ಷಾ ಪಾಸುಕೊರೋನು. ಶಿವಮೊಗ್ಗ ಅಂತೂ ತಿನಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಪ್ರೊಬೇಷನರಿ ತರಬೇತಿ ಗೆತ್ತಲೇನ. ತ್ಯಾಪರಾಂತ 1987 ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆ ಹೊಸನಗರ ತಾಲೂಕು ಅಂತೂ ಹಿನಿ ಪ್ರಥಮ ಹೋನು ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಹೋನು ನೇಮಕದಾಲಿ. ತೆಚಪರಾಂತ ಕಾರ್ಕಳ ಆಲೂರು ಅಂತೂ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಹೋನು ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣ ಕೇಳೇನ. 2005 ಅಂತೂ ಆಲೂರು ಅಂತೂ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್ ಪ್ರಮೋಷನ್ ಹೋನು ತಿನಿ ಪುತ್ತೂರು ಅಣಿ ಸುಳ್ಯಾಂತೂ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಣಾಧಿಕಾರಿ ಹೋನು ಸೇವಾ ಕೇಳೇನ. ರೆಗ್ಯುಲರ್ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್ ಹೋನು ಕುಮಟಾಂತು ಅಣಿ KIADB ಮಂತ್ಲರ್ ಕರ್ನಾಟಕ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಏರಿಯಾ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಬೋರ್ಡ್ ಇತ್ತೇವು ತಿನಿ ಕಾಮ್ ಕೇಳಿಸತ್. ತಾ ನಿಮಿತ್ತ ತಿನಿ ಮಂಗಳೂರು ಅಣಿ ಉಡುಪಿ ಭೂನ್ಯಾಯ ಮಂಡಳಿತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೋನು ಅಣಿ ಮೂಡುಬಿದ್ರೆ ಇತ್ತೆ 7th A ಸೆಟ್ಟಿಂಗ್ ಸತೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೋನು ಸೇವಾ ಕೇಳೇನ. 2013 ಡಿಸೆಂಬರ್ ಹೆಂತು ತ್ಯಾಸ ನಿವೃತ್ತಿದಾನ. ಎಸ ಹ್ಯಾನ್ಸ ಒಟ್ಟು 34 ಉನ್ನತ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿ ಹೋನು ಧೀಮಂತ ಸಾಹಸಿ ನೆಲೆಂತು ಸೇವಾ ಕೆಲ್ಲೆ ಭಾಗ್ಯ ಕೀರ್ತಿ ಹೆಂಚೆ. ಅತ್ತ ಆಮಿ ಹೆಂಚಲಿಗೆ ತರುವತೆ ಪ್ರಥಮ ಪ್ರಶ್ನೆ ಕಾಯ್ತಮಂತ್ಲರ. ಮೇಡಮ್, ತುಮತೆ ಬಾಲ್ಯ ಜೀವನ ಅಣಿ ತುಮತೆ ಬಾಲ್ಯದ ದಿವಸ ಮುಖ್ಯ ಹೋನು ಅಣಿ ತುಮತೆ ಕುಟುಂಬದ ಬಗ್ಗೆ ತುಮಿ ಕಾಯ್ತರೆ ಸಂತ. ಹಾವ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬದಕ್ಕೂ ಐಲಿ ಅನಿ ಅಮ್ಮಿ ದುರ್ಬಳಿ ಅಮ್ಮಿ ಶ್ರೀಮಂತನೇ ಅಮ್ಮಿ ದುರ್ಬಳ ಕುಟುಂಬದಕ್ಕೂ ಜಲೇಲಿ ಅನೇಕ ಸಮಳಾರಿ ಅತ್ತ ಕಾಲಾರಿ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬಾಚಿ ಶ್ರೀಮಂತ ಮುಳ್ಳೇಕ ಎಲ್ಲ ಪುಳ್ಳಿ ಕಾಲಾರಿ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬಾಚಿ ತಿತ್ಲೇಕ ಏ ಸ್ಥಿತಿವಂತನೇ ಯಶಲಿಂತಿ ತಶಿ ಅಮ್ಮಿ ಎಜುಕೇಷನ್ ಅಂಕನಿ ಅಮ್ಮಿ ಮಸ್ತ್ ಕಷ್ಟ ಪೌಲಂತಿ. ಹಾವ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕೇಂತು ಬೆಳ್ತಂಗಡಿ ಸಂಚಿ ಕ್ಲಾಸಾಕ ಪಂಚ ಕ್ಲಾಸಾಕ ಅವ ಬೆಳ್ತಂಗಡಿ ತಾಲೂಕೆ ಚಮಕಲಿ ತೆದ್ದನ 5 ಸಕಾಣಿ ಬತ್ತಾನ 5 ಸಂಜೆ 5 ಚಮ್ಕುನ್ಗೆವನು ಹಾವ ತ ಸ್ಕೂಲ್ ಹಾಕ ಬುತ್ತಿಗೆವನು ಒತ್ತಾಲಿ ತಶಿ ಅಮ್ಮಿ ಮಸ್ತ್ ಕಷ್ಟ ಪೌಲಂತಿ. ಅನಿ ಅಮ್ಕ ಎಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಜಲ್ಲ ನಿಮಿತಿ ಅಮ್ಕ ಗದ್ದೆ ಕಾಮ ಅನಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಕಾಮ ಅಮ್ಕ ಶಿಲೆ ಅಮ್ಮಿ ತೆ ಕಾಮ ಕೋರ್ಗೆವನು ಅಮ್ಮಿ ಸ್ಕೂಲ ಒತ್ತಾಲಿಂತಿ ಮಸ್ತ್ ಕಷ್ಟ ರೀ ಅಮ್ಮಿ ಅಮ್ಮಿಗೆಲ್ಲ ಸ್ಕೂಲ್ ಸ್ಟಡೀಸ್ ಪುರ ಕೆಲ್ಲ ತಶಿ. ತುಮಿ ಅತ್ತ ಸಂಗತಲ ಮನ್ಕೆ ತುಮ್ದೆ ಏಕ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬ. ಅತ ಕೃಷಿ ಕುಟುಂಬ ಅನ್ಸುನು ತುಮಿ ತೊರಳೆದಾಲಸವು ತುಮಸ್ ಏಕ ಸರ್ಕಾರಿ ಹುದ್ದೆ ಗವ್ಯಾಮನ ಸಂಗತೆ ಏಕ ಅಶ ನೇತರ ಹಟ್ಟೋ ಕೆಸ ಇಲ್ಲೋ ಅಣಿ ತುಮಸ್ ಪ್ರೇರಣೆ ಕೋನ ಮಕ್ಕ ನಿಜಾವನು ಮೆಗೆಲ ಅಮ್ಮಲ್ ಭೈಣಿ ಟೀಚರ್ ಮೆಗೆಲ ಅಮ್ಮಲ್ ಭಾವು ಕೇ ಬಿ ತಶಿಲೋ ತಶಿ ಮೆಗೆಲ ಅಮ್ಮಲ್ ಭೈಣಿ ಪೊಳೋನ್ಗೆವನು ಹವ ಏಕ ನೌಕರಿ ಒಚ್ಚುಕ ಮಕ್ಕ ಸರ್ಕಾರಿ ಇತ್ಲೆ ಹೋಡ ನೌಕರಿ ಒಚ್ಚು ಕಾಮಳೆಲೆ ಕ ಆಂಬಿಷನ್ ಮಕ್ಕತೆ ಗೊತ್ತೂ ನಾಶಿಲ್ ತೆಳರಿ ತೆದನ ಮಕ್ಕ ಕಸಲಶಿಲ್ ಮಳರಿ ಅವ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರಿ ಒಚ್ಚುಕ ಮಿಗೆಲ್ ಪೈಯರ್ ಹಾವ್ರಬ್ಬುಕ ಮಿಗೆಲ್ ಆನಮ್ಮ ಭಾರಿ ದುರ್ಬಳಿ
तंक मिगेल निमिती सहाय जाऊ का आणि हा वकच म्हणारी तू तुमका गोत असकी ना की गोत ना आमगेल कालारी चिलिया हळडीक जाऊची भारी कष्ट आशिली देणे लक्षकटल्यान देण देऊ का वजरा कुडका जोड देऊ का तेदना मिगेल अन्नाले ते पुरा दिवच्या का साधी ना आशिले तेदना मक्क मिगेल चॅलेंज कसं अशी म्हणारी मावा एक सर नोकरी वचू का खंचे शेपुर म्हाका एक नोकरी कोर का हांव जोड का मिगेल पायर हांव रबू का इतलें म्हगेलें इंटेन्शन आशिल्लें तशी त्या वेळार पुरो बँकान तूं नोकरी मेळटाली हांव मस्त बँका पुरो ट्राय केलें बँका ट्राय केल्यार म्हाका खंयच्या बँकान ती म्हाका नोकरी दिली ते म्हगेल ग्रहाचेर की कसो म्हणून गोतना म्हाका नोकरी जाय न्ही तेदना बेंगलोरांत म्हगेल माम आशिल्लो म्हगेलो अम्माल भाव तेदना हांव ते चमकली ते चमकले तेदना तो खंयचे परिक्षा गेल्ले हांव बँकाची तेदना म्हणलो ये विजया तूं कसलें गो हें तुगेलें बँक बँक म्हूण तुगेलें नांता सोडी ते केस म्हूण पुरो आस पळय ताका तूं बरय तूं पळय तूं ताका बरय म्हूण म्हणलो तशी तागेल ते प्रेरण म्हाका केस बरय म्हूण सांगून तशी हांव ताणें तें सांगिल्लें तें उतरारी हांव हें केस केन्ना एडवर्टायजमेंट येता म्हूण छातक अपक्षाचे राखून वयसून तें एडवर्टायजमेंट आयिल्ले तेदना हांव एप्लाय केलें एप्लाय केलें आनी म्हाका कुंबळा सुंदर कुंबळा म्हूण एक लॅक्चरर आशिल्लो म्हगेलो लॅक्चरर तागेले गी हांव तो म्हणलो म्हाका एक पटी मेळ्ळो तो तेदना तो म्हणलो तूं कसं करता सा मात म्हणलो ताका हांव म्हळें सर अशें अशें हांव केस बांदू का म्हूण सांगून आलोचन केल्लें हांव म्हळ्ळें तागे लागीं चमकलें हांवें एप्लिकेशन घेवन तागेलें चमकली ताणें म्हाका ते सब्जेक्ट्स प्रत्येक म्हाका अमकी तशी अमके सब्जेक्ट्स घे म्हूण पुरो ताणें म्हाका एडवायस केलें मागीर तशें हांव केस बरयलें की आनी तागेलेंच म्हाका हें प्रोत्साह ताणें प्रत्येक बुक्स म्हाका बुक्स घेवच्या काय म्हगे लागीं दुडू ना आशिल्लो त्या वेळार ताणें लायब्ररी देखून तागेलें नांवारी विंगडजन लॅक्चर्स नांवारी पुरा म्हणल्यार तांगेलें पुरो स्टुडंट हांव तशी पुरो जाणांनी म्हाका बुक्स पुरो घे दिले स्टडी करूंक तशी केस आमी तरी राती फल्लें वाजलें हांव मात्र राती फल्लें कोणी कसो सांगलां तें वाजयतालें हांव म्हळ्यार आत्ताच्या म्हणके इंटरनेट आनी परिक्षा केंद्र खंयचेंय नाशिल्लें तेन्ना आमगेले स्वप्रयत्न खंयचे परी मार्क हे येता म्हूण म्हाका गोत ना तेन्ना तेन्ना दयानंद म्हण एका लॅक्चर हो आसा हांगा वकील आसा हांगा उडपी तो म्हगेले सिनियर बी एस सी ताणें केस बांदील काय तो म्हाका एक पटी मेळ्ळो ताणें म्हाका क्वेश्चन पेपर्स हांव म्हळ्ळें म्हाका तुगेले एक क्वेश्चन पेपर्स दिवया तुवें म्हण निमगेले तशी ताणें म्हाका क्वेश्चन पेपर्स दिले तागेले क्वेश्चन पेपर्स म्हाका पुरो हेल्प जाय न्ही इंग्लीश जनरल इंग्लीश इंग्लीश अँड जनरल नॉलेज हे तीन पेपर म्हाका हेल्प जालें ते ताणें दिले ते तीन पेपर पेपर हांव एक हें दवरून घेवन हांव स्टडी केलें आनी म्हाका हाणें कुंबळेन अमकमके येवचें पुरो अम्मा म्हूण म्हाका ताणें सिलेबस येवचें पुरो म्हण सांगून येवन हें केलें तशी मागीर बी ए सब्जेक्ट्स हांव बी कॉम स्टुडंट आखेर तें फस्ट देखून हें तें बूक पुरो वाजून घेवन राती पळ्ळें हांव स्टडी केलां इतली नोट्स वन टायम रायटींग इज बेटर दॅन टेन टायम्स रिडींग म्हूण आसा हांवें तशी बरें बरोवचें राती 10 घंट्याक बसल्यार फल फाल्यां 6 घंटे हांव उठयताना अन्नान म्हाका जागोचें उठ्ठा म्हण तेन्ना आम्मान म्हणजे ती आतां न्हिदल्या मात्र आतां न्हिदल्या मात्र म्हणून तशी ते तितले एफर्ट्स केले लेका आजी हांव केस ऑफिसर जावन घेवन म्हाका गोतना हांव पास जालेलें म्हाका गोतना कोणीय नमक आशना तेन्ना आमगेल गांवच्या लोकांक सांगलां आल आक आयकंजी लेग अर्कंजी करना आकलेग तुय ना आतां आयता फला लेग तिका दिली म्हणून गांवच्या जनांनी तशी तितली कश्ट हार्ड वर्क केलां तितली कश्ट पावलें हांव केस अधिकारी हय म्हणून जाल्यार तुमी भाव डायरेक्शन दिलें ना आनी तुमी ते कुंबळे मास्टरनी डायरेक्ट दिलें ना आनी तुमी असो दयानंद वकील म्हणून सांगितलं वकील एक मार्गदर्शनार तुमी आदी एक केस अधिकारी ते ओट्टू तुमचे कठीण श्रम होता येते आता एक सरकारी संस्थे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करतात नाही तर स्पर्धात्मक परीक्षा करतात ह्याच एक कठीण श्रमांसून तयारी करूया म्हणून असा तुम्ही केलं म्हणके तसंत एक लंच दिल्यावर मात्र एक कामगावे साध्य म्हणून सांगू ते एका असा हे ते बघे तुमचा अभिप्राय कसा जेव्हा मिगेल अभिप्राय प्रकार हांव हें जावन आसतना स्टुडंट जावन आसतना केस बांदील वेळारी हे के पी एस सीचे अध्यक्ष एम एल चंद्रशेखर
मागीर रबेल्लो म्हण एक क्रिस्तांवांच्यो निज्जांव न्हू तांणी दोग जाणां आशिल्लीं मी ती म्हजे सगळे एक बैल मनीशी तहसीलदार जावन आयकी जेवचें सादी जाली तशें म्हळ्यार हांव एकलाय एक नया पयस आज ताय म्हगेलें ते सुद्दां आज ताय हांव एकलाय एक नया पयस दिलें ना एकलाय कापी पवय पिवयल ना हांव हांव केन्ना कोणेंय सांगल्यार हांव सांगचें असं हें पुरा फट्टी म्हण हांव सांगू असो कित्याक म्हळ्यार आमगेले एफर्ट्स आमगेले श्रद्धे आनी आमगेले श्रम हें आसवय जाल्यार आमकां सक्सेस खंडीत आसा आमी कसं म्हळ्यार भिवून भिवून त्या जातकी ना की ताका दुडू दिला जाता कितकी हाका दुडू दिला जाता कितकी म्हण आमगेलें तें हें आस पळय मनांतले भावने तें आसूनच जे म्हण हांव सांगचे शिवाय हे लंचारी काम मेळटा म्हणून म्हाका नंबीक ना हांव दिनी म्हाका नंबीक ना आतां प्रस्तुत काल अंत कसं आसा तर नाही प्रस्तुत कालांत तूं सांगताची आतां सब इन्स्पेक्टर पोस्टांत तूं सकाळी जाल्यार सब इन्स्पेक्टर पोस्टा बगे आयकता आसा न्हय जाल्यार तूं म्हणटा हे IAS एग्जाम आस पळय सिवील सर्वीस एग्जाम त्या सिवील सर्वीस एग्जामिनेशन तो म्हाका गोत्त आशिल्ल्या विचारको बसला तूं म्हणटा तांगेले हें जालें प्रिलिमिनरी एग्जाम्स जाले प्रिलिमिनरी एग्जाम जावन एक म्हयनो भितर रिजल्ट आयले कोपास हें जाल्ले खंयचे फिटनेस हे मेन एग्जाम जाल्ले मेन एग्जाम जावन नोव्हेंबरा भितर रिजल्ट वेट करता आसा ती तांणी भारी दुर्बळी कोणाक दुड्ड दिवची परिस्थिती नाची मॅडम तुमचे सेवा अवधींत तुम्ही एक पुत्तूर तालुकाचो कार्यनिर्वहणाधिकारी हो नू नेमक जाला तुमचे समयार तुमचं पुत्तूर तालुक्याचं अभिवृद्धींत कर्नाटक राज्यांतच प्रथम होय एक स्थान गावलं हे कसं साध्य झालं ते भारी खुश झालं मॅडम आमकां ते कशी म्हणजे एक जिल्हे एक जिल्हे एक तालुकेक हांग सेंट्रल सेंटर प्लस स्टेट अदकून अनुदान येत आमकां ते अनुदान आयल्यार आम्ही त्या अनुदानाक क्रिया योजने म्हण एक तयार करू अस क्रिया योजने म्हळ्यार ते एक मिटींग आम्ही तरी तांत MLA आसता मेंबर्स आसता ती तांगेले पुरो जनाल हाजेर एक क्रिया योजने तयार जाता त्या क्रिया योजने रे खंयचे खंयचे तालुके भितर म्हळ्यार तालुका पंचायत व्याप्ती भितर येवचे प्रदेशाचे खंय खंय कस कसं काम कोरका म्हळ्यार एक पट्टी करताची ते पट्टी कोर न्हू ते पट्टेक कितू तुल दुड्ड दवरका म्हण दवरताची ताका एस्टिमेट कोरका एस्टिमेट ते एस्टिमेट पुरा एस्टिमेट कोर न्हू ताका टॅक्निकल सँक्शन एडमिनिस्ट्रेटीव अप्रुवल जावक ते केलं म्हळ्यार अमाऊंट चड असेल सदां ते गोवमेंटाक वचका जाता जिल्हा पंचायत नेक्स्ट गोवमेंट त्या वेळार ताजी मागशी वचून घेवन गेल्यार पळय त्या पेपरा मागशी वचून घेवन सँक्शन करून घेवन आयल्यार ते काम जाता ते एक्झिक्यूट करूं जाता ते एस्टिमेट एक्झिक्यूट कोर न्हू ते काम करूं जाता दुड्डो खर्च जाता आनी हे फलानुभवी बेनिफिशियर आसा न्हू तांकां पुराय घर बांयी आनी तांकां विंग विंगड हे सकड आस तांकां सकड सवलत तूं दिताची तेद्यान कसं म्हळ्यार आय किजेलेले बेनिफिशियर आसाक आपोवन घेवन आमगेले तालुका आमगेले ग्राम पंचायताचे कार्यदर्शी न्ही तांकां पुरा कसो हेल्प जावक तांगेले निमित्ती आतां एक घर बांदतल्याक हें इट्टीक जावक ताका सिमेंट जावक ताका लोखण जावक ते प्रत्येक कोण एक आंगडीच्या लागीं वचून घेवन दिवचें तांकां तांगेलो दुड्ड आसना मागीर तांकां बील आमी एक ते पुरा काम जाता तांकां बील दिवचें त्या वेळार तांगेले दुड्ड तांगेले करून दिवन घेवन ते काम कार्यदर्शींनी भारी एक्टीव पार्टिसिपेट करून घेवन ते काम करयलें तशी ते जिल्हे राज्या भितर आमगेले प्रथम स्थान आयले अभिवृद्धीन तू अभिवृद्धीन तू म्हळ्यार पुरा काम म्हळ्यार 100% अनुदान दिलेले 100% युटिलायज करून खर्च जाल्लो म्हण जाल्यार ते फस्ट म्हणले ते खर्च जायनातले रस्नव तेदना काम जाल्ले ना काम जायना काम जायना ताजे उपयोग जाना सो तुम्ही थोडले साधने केलं आणि तुम्ही सगळ्यांचे एक विश्वास घेऊन तुम्ही एक राज्यसत्ता एक प्रथम स्थान हडवलं पुत्तूर तालुक तुमचे कार्यनिर्वहणाधिकारी समयार मागीर हांव खंय काम केलां थंय पुरा हांव प्रथम महिला अधिकारी आतां होसनगरा काम केलां हांव महिला प्रथम महिला थंय मागीर तहसीलदार मस्ट येवन अशें पुरो जाल्यार लेडी तहसीलदार हांव एकलीची मागीर कुमटा भितर हांव येस जावन चमकल्या प्रथम महिला अधिकारी हांव थंय हांव खंय चमकल्या खरकळ
प्रथम खंय गेल्यार हांव प्रथम महिला अधिकारी त्या बोर्डानी गेले नाव सो तुम्हाला बघताना माझं मस्त हेम्मे मनोभावना येतात मला सांगते. आता एक सरकारी काम म्हणताना सरकार असतं आणि हे सुनो राजकारणी म्हण असतात आणि खालसनो फलानुभवी असतात आणि एक कानून नीती नियम म्हण असा ह्या चार अंश तुम्ही मनांत घेऊन काम करत होता. तुम्ही ह्या कसं निर्वहन केलं ते कशी म्हणा रे आम्ही कसं कोरका म्हणा रे आम्ही खंचे भेदभाव करू ना आणि कसं म्हणा रे बेनिफिशियरीसांका मानदंडस बेनिफिशियरी सिलेक्शन आम्ही ते मानदंड ते मानदंड अनुसरून घेऊन सिलेक्ट केल्या रे तंतु तो बेनिफिशियरी वचून एम एल ए लागी दूर सांग पुरो ना एम मिनिस्टरला दूर सांग पुरो त्या मिनिस्टराक तुम्ही ते मानदंड दाखवून घेऊन तू ताका कन्व्हिन्स केल्यार असं मग कन्व्हिन्स केल्या रे आणि कसं म्हणा तू क्लीन हँडेड जाऊन असल्या रे तू करप्शन नाही ना म्हण असल्या रे त्या वेळार कसं करता म्हणा रे तू सांगेल उत्तराक तंगेल्या चलता करेक्ट तशी हांव सांगेल उत्तर पुरो आमगेले एम एल ए पुरो चलतालें म्हणजे हांव तांगेलें फ्रेंडली हांव तांगेलागी हें करतालीं तांगेलागी फ्रेंडली हांव करेक्ट व्यवहार करतालीं आनी नॉन करप्शन मेगेले मागीर कसं म्हणजे हांव तांगेलागी सांगतालीं म्हणजे हांव तांकां ॲक्च्युअल चित्रण तांगेले तांगेले दूर दाखयतालें दाखयतासलें एक पटी बंटोळ आमी ते तशें जालें एक ग्रामसभे मितेरी एक बेनिफिशियरीक आवू पोटची स्वामी म्हणून नेणेकल्या नका नाव गेले तो बी जे पी फलानुभवी वो काँग्रेस तेदना हांव म्हणलें सर अदु बी जे पी आगिरबहुदु सर आदर नीव अवर मने नोडी सर प्लीज नीव अवर मने नोडी सर अवर मने नोडि निमगे कोडबार्दु अंतंद्रे कोडबिडि सर तेदन तो म्हणालो दाय मारय आ पुंजो सुळ्ळु पण पुंड म्हणून नेणु तक्षण ते हाजेरी ते लिस्टार गेले त्यान मिती म्हाका कसली समस्या जनाल मध्ये ना तुगेले गेले राजकारणी मध्ये म्हाका कसली समस्या येनी इथे म्हणा रुल्स रेग्युलेशन क्रायटेरिया तू समाज फॉलो करून घेऊन वचूक मागीर मानदंड आणि तू व दुड्डू घेणी म्हण जाल्यार आमकां तांत भितर कसलीही हे ना लेवादेवी आमक ना आम्ही तांणी सांगल्यार आम्ही आयकूंक म्हणून अगत्य ना करेक्ट मागीर एम एल एक ते पुरो अर्थ जाता मॅडम तुम्हा सत्ता सरकारी अधिकारी तुम्ही दाल तो तुम्हाला एक जनांचे सेवे करू एक भाग्य गावलं ह्या बघे तुम्ही काय ते सांगता हा निजाव न तसल भाग्य कोणाकही मिळणं बदल हा सांगता हा एक महिला जाऊन हा सांगता हा एक बैल मनीस जाऊन हा या हातांनी कितले जनांक हाऊस साईट दिला कितले जनांक भूईन दिल्या भूई चार एकरे तीन एकरे पांच एकरे भूई तंक दिल्या हांव मागीर एक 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 धर्म मनशे येऊन म्हणाल म्हाका एक मेंबर तो तो येऊन म्हणाल हांव आलूर आसताना मॅडम इदोंदू माडी मॅडम पाप दवरू म्हणाल ॲक्च्युली तांगेले लँड्स पळयल्यार तांकां हे दिवचे जायना अखेरीक तो तिगेले नशीब चुका तो मोरून गेलो ओके तो मेलो तेदना ताण सांगेल उत्तर म्हाका ताण ते बैसू न्हू हांव चेंबर तेगेले फायलस मेगेले आतां तूं सांगील आयकू न्हू म्हाका निजावन दिसलें शे वच्चो ॲक्च्युली हांव ते 4800 हे म्हणल्यार वेरिफिकेशन आयिल्ले टायमार आमी वेरिफिकेशन पेटयता ना ते समजल्यार तिका हे मेळटा जॉब मेळटा तशी तसले ही केस मागीर हांव होसनगरा भितर तहसीलदार जावन आसतना हांव म्हाका भारी उमेदी जनसंपर्क सभे आनी हल्ली नडेगे म्हण प्रांत पुरे ते पुरो हांव करतां थंय आसतना आर टी सी पुरो घेवन वच्चे पुरो घेऊन वचून घेऊन दनपार दाखवून सांग ताय थंय असे हांवें ते होबळी मितेरी तांणी कसं काम सांगताची ते करून दिवचे तेदना एकल्यान एक एप्लिकेशन दिले एक बायल मनशेन अम्म नमगे 25 वर्ष आयतम्म इन्नू नमगे इदू सिकलिल्ल म्हण ते फायल कडयले इतले दाटस फायल पुर क्रायटेरिया इनग्रिडियंट्स पुरो फुलफील जालना तांकां आर टी सी दिली तेदना कसं जालें म्हणल्यार ए सी आय ए सी एसीस नवें व केस ए सी चार्जर येयलो ताका हांव म्हळ्यार सर इदेन माडुदू सर म्हण ते फायल काडून दाखयलें हांव डी सीक हक्क बरयलें क्लॅरिफिकेशन ताका हांव म्हळ्यार डी सीगे क्लॅरिफिकेशन बरदिदेने सर बरलिल्ल यार मानिनगे क्लॅरिफिकेशन कोडतारे कोडू एल सरी उंटा कोडू म्हणलो 40 हे तुगे लँड रेकॉर्ड्स 40 तांकां दिले 40 जनांक हक्कपत्र म्हणल्यार आम्ही स्पॉट इन्स्पेक्शन केलं हांवें स्पॉट इन्स्पेक्शन करताना पुरा हे
भात बेळून रबलां गद्दे मितीर तेदान तांक दिवू कवय नवे करेक्ट तसल काम मागीर केलो मुडबिद्रे सेवेने सिटींग सा भितरी ही असं पळय एस सी लोक एस सी लोकांक भारी तोंदरी केला केलो हायर लेवल फॅमिलीच्या नी तेदान तांक हाऊस साईट इवन हाऊस साईट ताय तांक दिनी तशें तांक ते हाऊस साईट्स पुरो तांक एस सीस म्हळ्यार हांव माक्षी मुखार पळय ना आशिल्ली हाऊस साईट हांव ग्रँट करतालें हांव मागीर कुमटा भितर केस आस एकलो एस सी चार एकली लँड आंबो आंब्याक तोट आसता गेले ताणें एप्लिकेशनां घालनी ट्रिब्युनलाक तोच करतस हाणें कसं केलें ओनरान ताणें एप्लिकेशन घालनी म्हणून हायकोर्टाक गेलो हायकोर्टाक गेलो ते मागीर लागीं हक्क आयले आमगे लागीं येता न्हू गुन्याय मंडळी तीर्प दिता न्हू आमी त्या वेळार हांव निजावन को ताणें एप्लिकेशन दिनी निजावन हांव चूक केलें जाल्यार तो एक एस सी एस सीक हेल्प केलें कांय जायना तें मागूत आशिल्लें म्हणल्यार म्हगेलें सर्वीसार मागूत आशिल्लें तशें हांव कसो केलें म्हळ्यार हांव ऑर्डर्स करून घेवन ताकाचें हांवें ऑर्डर्स करून घेवन दिलें निजावन ताका पळयल्यार कितले बेजार जाता जाताले म्हळ्यार हें तुगेलें कौपीन ओके कौपीन मात्र मागीर कसलें ना अंगारी अंगलें तसलें एक 100 की 200 केस बाकी केसा पुरो दुड्डू दिवन ते पुरो फायल दवरून घेवन चमकलेलीची आर्टिसस पुरो इनग्रिडियंट्स पुरो समज पुरो 100 केसस दिसाक आपोवन घेवन हांवें गोकर्णा भितरी थंय नाडकचेर आस थंय तांक लागी थंय कापोवन घेवन पुरो सँक्शन करून घेवन ओके तें आमगेले निमित्त जेवण तें जाल्ले सद्यान आमकां मनाक कितली खुशी जाता म्हळ्यार तांकां पळयलां ती बायल मनशां सांग हांवें इतली मणी घालची हांगा अंगल ना हांगा मात्र एक अंगाल नाशितानी मागीर दादले मनशां कौपी ना तांकां पळयतना चमका येवन हालकी कम्युनिटीची हालकी वकलिका हालकी वकलिका हांवें हांव मस्त तसलें मस्त केलें हाऊस साईट्स दुर्बळ्यांक हाऊस साईट्स दुर्बळी कोणस म्हणून विंचून घेवन वतालें हांव विंचून घेवन वतालीं निमगितालीं वीएसांक यार इदरपा बडवरू ते लिस्ट ते गांवांक तांणी आमगेले येताची येताची तेदान तांगे लिस्ट पुरो हें करून सो तुमचे एक सेवा अवधींत तुमी दुर्बल्यास कसले अगती आसा त्या तुमी वेवस्था करून दिले सो तेंचे एक आशीर्वाद खंडित तुमास तुमच्या जीवनात तुमास आसा म्हणून सांगू ते एका मातसं भारी खुशीचे विचार आता 2-3 पटी हांव मोर्न वंचिले हांव दोस्तुका तेद मागेले मलगड बिडीन सांगिले हांगाची कोड्याळ आम्ही तेरी मणगुड्डे हांगा बावट गुड्डे रे एक्सिडेंट झालेलं पळयल्यान सांगला ती वंत म्हण मेलकनी म्हणून कळून तिका ती जेवण तांगेले आशीर्वादान वंचिला सुका म्हण हांव लेखचे खंडित सांगचे करेक्ट मॅडम तुम्हाला 2004 दक्षिण कन्नड जिल्हे अंत एक बृहत् अक्की हगरण आम्ही एक वातल पेपर वातल आम्ही ऐकलो असा ह्याच मुख्य कारण म्हटलं तुम्ही ह्या एक काम केलंस एक महिला अधिकारी होनो तुम्ही ह्या एक हगरण कसं आयडेंटिफाय केलंस पळे अधिकारी महिळे मत पुरुष म्हणून भेद नाही अधिकारी जत्तरी आम्ही ते महिळे म्हणले विसरताची तू महिळे म्हण गेल्या रे तू काम करूक जायना कळवें एक ॲप्लिकेशन आयली म्हाका एक ॲप्लिकेशन आयले अमके अमके कडे तांदूळ स्टोर केला तुम्ही येऊन पळो का म्हणून आयले हा वच्चे न्ही वपास ॲप्लिकेशन आयले वपास ॲप्लिकेशन येताना हांव घरकडे उत्तस डीसीन फोन केला ಏನಮ್ಮಾ ಇದು ನಿಮಗೆ ಅಪ್ಲಿಕೇಶನ್ ಬಂದಿದೆಯಾ ಬಂದಿದೆ ಸರ್ ಮಣ ನಾಳೆ ಹೋಗಬೇಕು ಮಳಲ ಆಯಿತು ಸರ್ ಮಳೆ ಹೆರ್ದಸು ಮೀಟಿಂಗ್ ಅಪ್ಪಯಿಲ್ಲ ಅವೆ ಹಂಗೆಲ್ಲ ರೆವೆನ್ಯೂ ಫುಡ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ಸ್ ಅಲ್ಲ ದನ್ ಪಾರ್ ಟೈಮ್ ಮೀಟಿಂಗ್ ಮುಗಿಸಿಲೆ ಮಕ್ಕ ಇಟ್ಲಿ ಬೃಹತ್ ಗಾತ್ರ ರೀ ತಂದುಲಸ್ ಮಣ ಮಕ್ಕ ಗೊತ್ತಾಯ್ ಹಾವ್ ಸೀದಾ ಹಂಗೆ ಚಮಕಲಿ ಕಾಮತ್ ಗೋಡೌನ್ ಮಣಸ್ ಶಕ್ತಿನಗರ ಅಮಿತ ತೆ ಕಾಮತ್ ಗೋಡೌನ್ ಆಗೇಲಿ ते गोडाना वचून पळयतान कस पळयत तूं राशी राशी तांदुलू राशी राशी हे आमगेले हे आसना वे गोवमेंट तांदूळ आसना वे ते पुरा बॅग रेशना तांदूळ रेशना तांदला बॅग पुरा आमी कोणगाल घेवन ते विंगड बॅगाक ते हे करता असत फिलअप करता फिलअप करता असत फिलअप करून घेवन ते हे दवरता न्हू वट दवरता असत राशी राशी आम कपळे सतान पुरो धावन चमकली ती या कामतान म्हाका जोर केलें तूं कोण तूं कसलें आयली म्हणून कामतान जोर केलें म्हाका
तर नाव अक्का डीसीक फोन केले मागीर डीसीन ए सीक पेटयलो शर्माक शर्मा पेटयलो तेन्ना हंग पळयल्यार राशी सगळी गोडावनाची तांदुळाची वच्चा रेडी जाला शिपार घालून कळवे तशी हंगा बैकंपाडी गोडावन पूर तांदूळ राशी राशी तांदूळ पूर तुगेल गोवर्मेंटाक डीसीक इन्फॉर्म केले डीसीन राती आयलींची राती येऊन घेऊन पोलीस कसं म्हणता कसं तुका पोलिसाला चमकल्या रे माजर माडी कोडी ಎಷ್ಟು ಅಕ್ಕಿ ಉಂಟು ಎಷ್ಟು ಬ್ಯಾಗ್ ಉಂಟು ಮಾಡಿಕೊಡಿ ಮನು ಜತ್ತಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯಸಕ್ಕೆ ಮನುಷ್ಯ ಮಾತ್ರ ಚಂದ ಸಾಧ್ಯ ಅಂತೆ ದಿವಚಾಕ ತದ್ನ ಅಮ್ಮಿ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಚೀಫ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಹಕ್ಕ ತುಗೆಲೆ ಹಂಗಾಚ ಫುಡ್ ತಾಣೆ ತಕ್ಕ ಇಲ್ಲ ಸರ್ ಅದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಆಗುದಿಲ್ಲ ಸರ್ ಟಾಯ್ಲೆ ಹಿಡಿದು ಸಕಾಣಿ ತಾನಿ ಪೂರ ಏನು ಮಗಿ ತಕ್ಕ ವಿಂಗಡ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಳರೆ ಪೂರ ಕೂಲಿಕಾರಾಂಕ ಏನ್ ಕೋರ್ಗೇನು ನೇಮಕ್ ಕೋರ್ಗೇನು ತಂಗೇಲ್ಕರನ್ ಪೂರ ರೀಬ್ಯಾಗಿಂಗ್ ಅನ್ನ ಕೋರ್ನು ತೈಕ್ ಲಾಕ್ ಕೋರ್ನು ಆಮೇಲೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸೀಲಸ್ ಪೊಲೀಸ್ ಆಗಲ್ದ ಚಮ್ಮಿ ಓಕೆ ರಕ್ಷಣೆ ಕೂಡ್ಲೆ ಅಮ್ಮಿ ರತ್ತೀಚಿ ಪೊಲೀಸ್ ರಕ್ಷಣೆ ಪೂರ ಪೊಲೀಸ್ ಘೇನು ಮಳಿ ನೈನ್ ಅಟ್ಲ ಪೊಲೀಸ್ ಅಮ್ಮಿ ಸಂಗ್ಲ ಕಾಮ ಕರ್ನಚಿ ಡಿಸಿ ಸಂಗ್ಲ ಮಾತ್ರ ಕಾಮ ಕೊರ್ಚಿ ಕರೆಕ್ಟ್ ತಶಿ ತ ಪೂರ ಲಾಕ್ ಗಾನ್ ಘೇನು ಚಮ್ಕಲಿಂತಿ ತಶಿ ಮಗಿರಿ ಡಿಸಿ ಮಳ್ಳೆ ಇದು ಏನಾದರೂ ತ್ರಟ್ಟಿಗಿಟ್ಟಿದ್ರೆ ಹೇಳಿಮ್ಮ ಮನ್ಸವನು ಡಿಸಿ ಮಳಲ್ ಡಿಸಿ ಮಳಲ್ ಮಕ್ಕ ಮಳ ರತ್ತಿ ಸಾತ್ ಆಟ ದಾ ಗಂಟೆಕ್ ಪೂರ ಅಮ್ಮಿ ಉಚ್ಚಿನ ಮೈ ಕೊಡೇಳ ಅದು ಕುನಿಯ ಪೂರ ಮುಗ್ಸುನ್ ಏನು ಡೈಲಿ ಒತ್ತಂದ ದಾ ಗಂಟೆ ಕೊಡೇಳ ಗರ್ಕಡ ಒತ್ತ ನಾವು ದಾ ಗಂಟೆ ಜೊತಲ್ಲ ತಶಿ ಓಕೆ ತಶಿ ನೀ ಏನ್ ಜಲ್ಲ ತುಗೆಲೆ ಸೇಫ್ ಜಾವನು ನಿಭಾಯಿಸಿಲ್ಲ ಮೇಡಮ್ ತಸಂತ ಏಕ ನಾಗಾರ್ಜುನ ವಿಷ್ಣು ವಿದ್ಯುತ್ ಸ್ಥಾವರ ಯೋಜನೆ ಹಾ ಏಕ ಭಾರಿ ಪ್ರಮಾಣದ ಪ್ರತಿಭಟನೆ ದಾನ ಹೆಂತು ತುಮತೆ ಪಾತ್ರ ಕಸ ಹುತ್ತೆ ಅಮ್ಮಿ ಲ್ಯಾಂಡ್ ಎಕ್ವಿಷನ್ ಆಫೀಸರ್ಸ್ ಮೇಡಮ್ ಲ್ಯಾಂಡ್ ಎಕ್ವಿಷನ್ ಆಫೀಸರ್ ಅಲ್ಲಿ ಪಾತ್ರ ಕಸ ಮಳಾರಿ ತೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಅಥವಾ ತೆ ಏನ್ ಲ್ಯಾಂಡ್ ಮಳಕ್ಕೆ ನಾಗಾರ್ಜುನಾಚೆ ತೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಅಮ್ಮಿ ಎಕ್ವಿಷನ್ ಕೋರ್ನು ಕೋಣ ಕೋಣ ಆಲೆ ಮಾಡ್ಸೋ ನಮ್ಮ ಲಿಸ್ಟ್ ಕೋರು ಮೇಡಮ್ ಕೋಣ ಪುರ ಓನರ್ಸ್ ಲಿಸ್ಟ್ ಕೋರ್ನು ಮಗಿರ್ ಕಿತ್ತು ಏಕರ್ಸ್ ಲ್ಯಾಂಡ್ ಒತ್ತ ತೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಕಸಂ ಪುರ ಅಸ್ ಪೂರ ಅಮ್ಮಿ ಪುಳೋ ಚಾಸ್ ಪುಳೋ ಹಂಗೆ ನಮ್ಮಿ ಮಗ್ಗಿರಿ ತಂಕ ಅಮ್ಮಿ ಕಾಂಪನ್ಸೇಷನ್ ದಿವಚಾಸ್ ತಂಕ 21-3 ನೋಟಿಸ್ ದಿವಚಾಸ್ ಮಗಿರಿ 24-1 ಮಗಿ 24-8 ಏನ್ ದಿವಚಾಸ್ ನೋಟಿಸ್ ದಿವಚಾಸ್ ಮಗಿರ ಅಮ್ಮಿ ತೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಪೂರ ತಂಗೆಲಾಗಿ ಮಳೆ ತಂಕ ಅಮ್ಮಿ ದುಡ್ಡು ದೀತಾಚಿ ದುಡ್ಡು ಫಿಕ್ಸ್ ಕೋರ್ನು ಅಮ್ಮಿ ದುಡ್ಡು ದೀತಾಚಿ ತದ್ನ ದುಡ್ಡು ದಿವನ್ಗೆ ನಮ್ಮಿ ತ ಲ್ಯಾಂಡ್ ಗೆವಚೆ ಬಟ್ ಹ್ಯಾ ಕೇಸ ಅಂತ ಕಸ ಮಳಾರಿ ಅಮ್ಮಿ ತೈ ಒತ್ತ ಮಂಟನ ಅಮ್ಕ ಮಾರು ಯೋಚೆ ದೌಂಡಾನ ಯೋಚೆ ಮಗಿರಿ ಅಮ್ಗೆಲ ಬಾಯಿನ ಮನುಷ್ಯನ್ ಪೂರ ಸರ್ನಿ ಕುಂಟದೋರ್ಗೇವನು ಪೋಲ್ಸ್ ಗಲುಕ ಡಿಸಿ ಲ್ಯಾವ್ಡಸ್ ಪ್ರಕಾರ ಪೋಲ್ಸ್ ಗಲುಕ ಅತ್ತೆ ಜನ್ ಕೆಲಂತನಿ ಅತ್ತದ್ನ ಹಾವು ತೈ ಚಮ್ಕಲಿ ಅದ್ ಮೆಲ್ಚೆ ಅಮ್ಮಿ ತೈ ಚಮ್ಕಲಿ ಮೀಡಿಯಾ ಹಚ್ಚಿ ಕಿತ್ಲ ಜನ ಮೀಡಿಯಾ ಹಚ್ಚಿ ಗೊತ್ತು ಕಾಯಕ ಸಾತ್ ಆಟ ಜನ ಮೀಡಿಯಾ ಹಚ್ಚಿ ಯಾವನ್ ಏಕಕ್ಲನೇಕ ಪ್ರಶ್ನೆ ಏಕಕ್ಲಕನೇಕ ಪ್ರಶ್ನೆ ತದ್ನ ಮನೋರಮಾ ಮಧ್ವರಾಜ ಇಲ್ಲಿ ಯಾಕಮ್ಮ ನೀವು ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯವರು ನೀವ್ ಯಾಕೆ ಇದು ಇದರಲ್ಲಿ ಇದ್ದೀರಿ ನೀವು ಹೋಗಿ ನೀವು ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಡಿಸ್ಕರೇಜ್ ವೈ ಡಿಸಿಗೆ ಮಾತಾಡಿ ನೀವು ತಕ ಮಳೆ ಡಿಸಿ ಫೋನ್ ಸ್ವಿಚ್ ಆಫ್ ಇದೆ ಮೇಡಮ್ ನಾನು ಹೇಗೆ ಮಾತಾಡಲಿ ಡಿಸಿಗೆ ಮೊಣ್ಮಳ್ಳೆ ಅವೆ ತದ್ನ ಏನ್ ಬೇಕಾದ್ರೂ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮಳಲೆ ನೀ ಚಮ್ಕಲಿ ನಿಜವನ್ ಮಕ್ಕ ಕಿತ್ಲೆ ಬೇಜಾರ ಜೊತೆ ಮಳತ್ತೆ ಒಚ್ಚಿ ಮಳೆ ರೀತಿ ಈಗ ನಮ್ಮನೆ ಶೀಂಕ ಅವ್ನು ತಾಪ ಇಲ್ಲ ಮಂಜೆ ಮಳೆ ರೀ ಕೊರೋಕ ಉದ್ಯೋಗ ನಿಮಗೆಲ್ ಕರ್ತವ್ಯ ಕರ್ತವ್ಯ ಅವ್ನು ಕೋರ್ಕ ಕರ್ನಾಶಿ ಯೋಚಾಕ ಮಕ್ಷಿ ಪಡು ಜಾಯ ನಾವ ನಾಗಾರ್ಜುನ ಉಷ್ಣ ವಿದ್ಯುತ್ ಸ್ಥಾವರ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಮಸ್ತ್ ಶಿಲ್ ತದ್ನ ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಶಿಲೋ ತೇವಳಾರಿ ತಾಣೆ ತೋ ತಂಗೆಲೆ ಮಸ್ತ್ ಅಮ್ಕ ಮಸ್ತ್ ಪಾಟಿಬಲ್ ರಬ್ ಉಲ್ತೋ ನೈನ್ ಅತ್ಲಾರಿ ಮಿನಿಸ್ಟರ್ಸ್ ಅನ್ನನಿ ಅಮ್ಕ ಸಿ ಎಂ ಅನ್ನನಿ ಅಮ್ಕ ಪಾಟಿಬಲ್ ರಬ್ ಅನ್ನತ್ಲಾರಿ ಅಮ್ಕ ಸನ್ ಪುರ ಕಾಮ್ ಕೊಡು ಜಾಯ ತಶಿ ಸೇಫ್ ಜಾವ್ ಕೆಲ್ಲ ಕರೆಕ್ಟ್ ಮೇಡಮ್ ಆತಾ ತುಮಿ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಹೋನು ಆಣಿ ಮ್ಯಾಜಿಸ್ಟ್ರೇಟರ್ ಮಂತ್ಲ ದಂಡಾಧಿಕಾರಿ ಹೋನು ತುಮಿ ಸೇವಾ ಕೆಲಸವು ತುಮಿ ಖೇರೆ ರೀತಿರ ಏಕ ಕಾಮ್ ಕೊರುವ ಪಡ್ಲ ಇತ್ತೆ ಮಳಾರಿ ಈ ದಂಡಾಧಿಕಾರಿ ಮಳಾರಿ ಬಿರಿಚೊಪ್ಪೀಸ್ ಮಗಿರಿ ಉತ್ಕಾಚ ಸಮಸ್ಯೆ ಮಗಿರಿ ಹೊಟ್ಟೆ ಸಮಸ್ಯೆ
आणि असलपूर आणि मतीय गलबेगळू त्यातनं गलबे जत्पळे गलबे जात्रे रथोत्सव असलपूर जत्ता त्यावेळार आम्ही कसं करता म्हणा आम्ही मीटिंग पैताची आम्ही मीटिंग आपण घेऊन त्यातनं मीटिंग आपण घेऊन दोन्ही पार्टी काय आम्ही वॉर्न करताची असलपूर करू नज्जे म्हणून आम्ही वॉर्न करताची मतीय गलबे तांत भितर पुरो आणि रथोत्सव वेळार तशीची त्यांना कोण गला आमकां गोत्त आसता गलाट करची पार्टी कोण आसा म्हण सोन तेदान तांगे लिस्ट करताची तांगे लिस्ट करून केलो पण तांकां भितर घालताची ते उदका समस्या न्ही हाजी समस्या आस नवे रोडा समस्या आस नवे तागेले पळय तुका हे हळ्ळे भितर कसले आस म्हळ्यार रोड नोटिफाय जावन आसना वत आसताची 100 वस्तकून ते रोडार वत आसताची जाल्यार नोटिफाय जाय न्ही तो रोड तो मेगेल जाग्यान वत आस तेदन हांव पाय इतू मेगेल्या जाग्यान वच्चान जे तो मेगेल जागो म्हण हांव बेल घालता एक्च्युली ते बेल घालले वेळार तेदन ते मस्त जनांक समस्या जाता तेदन तांणी येताचे अशी अशी मॅडम मगेल जाग्या बेल घाल्या म्हण त्या वेळार आम्ही थंय वचून एक्च्युली तो जागो तागेलवे कितले वस्त करून तांणी यूज करताची म्हण सांगून तांगेले दोग जाणां मग बसका रान घेवन एमिकेबल म्हणल्यार केलो जाणां एमिकेबल सेटलमेंटा ओपवताची तशी एमिकेबल सेटलमेंट करून आम्ही आम्ही ते दिताची ओके तुम्ही आता एक महिला अधिकारी होनो तहसीलदार होनो असिस्टंट कमिशनर होनो आणि डी सी तत्समान एक हुद्द्यांत असनो तुमचं दाम्पत्य जीवन तुम्ही कसं निभायसवलं निजाम सांगता ॲज तहसीलदार ॲज असिस्टंट कमिशनर आणि ॲज तू म्हणणार डी सी कॅडर तत्समान डी सी कॅडर काम करताना निजाम आमकां फॅमिली लाईफ आमकां ना पर्सनल लाईफ आमकां ना मगेल बमना हांव म्हणचे मगेल बम म्हण पुतुरा रेजेर गरकड आसतालो तेदना हांव हांगा कोडेळा देखून हांव येता सांगचे सकाळी म्हळ्यार हांव कारार येता न्ही येताना सकाळी मगेल बमना सांगचे हांव आज येता पर्चेसिंगा वच्चा तर पर्चेसिंगाक येना हांव ताका म्हणचे पर्चेसिंगा वच्चा म्हण तेदना ताणें म्हणचे आ नीन बंद मेले अल्वा नोडवा मत्ते होगवा म्हणचे आके तशी तू म्हणटा आम्ही एक ऑफिसात काम करताना 6 घंटे म्हणताना कार अर्जन येतं तुका कार अर्जन म्हळ्यार तांकां काम आसता तशी कार अर्जन येतं तांणी येताना सडन जावन मेगेल हांव परचेसा येवच्या सांगला म्हणून हांव सडन उठून वच्चा जायना ते मेगेल जाय मान्य वतल वता वच्चा पुरो ती जाल्यार हांव तशी वची जाती न्ही तशी ते गरकडूच्यान मगेल बमणाले सोन घेतली दीस आस हांव आखी एक पटी मगेल बाबाल पुताल व मुंज आशिल्ली सना चेडू तेदना हांव मगेल तहसीलदारालागी ताके एक रिक्वेस्ट आनी एपोलॉजी लेटर घेवन पेटयले तशी पुरो आसता तशी मगेल बम म्हणून मस्त कॉपरेटीव म्हाका मगेले बमणा निमित कसलें तोंदरे ना हें कसलें जाय न्ही मागीर ताणें ट्रेनिंगाक खंयचे बायल गांवांक गेलेले वेळार हांव रज घालून घेवन ते संदर्भ पळोवन रज घालून घेवन वचून घेवन आमी भोवन येताली भोवन येतालीची ओके मॅडम आता एक उत्तम सरकारी निर्वहणेंत खेळ पुरो अंश आम्ही गमनांत होवें उत्तम सरकारी निर्वहणे मी तेरी काम कोचे फस्ट कसं म्हणा आम्ही क्लीन हँडेड जाऊन असुका एक मागीर शुद्ध चारित्र्य असुका दोन्ही मागीर तिनी कसं म्हणा आम्ही कमिटमेंट आम्ही कसले काम करताना आमगेले कमिटमेंट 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 असुका आमकां आमगेले आमगेले उतरारी आमकां कमिटमेंट असुका आणि वज्जुका लॉस रुल्स ॲक्ट्स तत्ते वळे आमकां सर्क्युलर्स येता सर्क्युलर्स वाजुका रुल्स वाजुका आमगेले सरकारी कलस सरकारी काम निर्वहणे करू तेंचे उत्तम निर्वहणे करूक साध्य तू म्हणटा एक पटी मगेले एक मौळस फॅमिलीचो तो मेल्लो म्हणून म्हाका फोन येयलो एट अबाउट 10 o'clock हांव ऑफिसा वता असो तेदना तो मगेल अम्मान आनी आमगेल मगेल मलगड भावान आनी गेलेले वेळारी तो ते राती पुरा आम्ही मड रकला अशे तसल मनशान मेलेल वेळार हांव येना म्हळ्यार जाता की म्हणून हांव चमकले ते वचून घेवन हे जाता लेट जालें फ्युनरल जाताना लेट जालें तेदना एक बस जेवण आयलें ती हासना देखून कॉम्पन्सेशन घेवच्याक हासना भितर एसी जर डेक आमी निर्माण केलेले त्या वेळार हांव 6 घंट्याक हांव ऑफिसा येवन घेवन हांव काम केलां गो तुका 6 घंटे देवन गरकड वताना हांव 10 वरे इथं कसं तुका हासना दाखवून आईली त्यांनी भाडी करून येताची बसाक जेवणा दुड्ड असं
ತನ್ನ ರಬ್ಲಾರಿ ಹೋಟೆಲ ದುಡ್ಡು ಈ ಚಾರ್ಜ್ ತನಕ ತದ್ ನಾ ಪಾಪಾಚಿ ಹಾಸನ ಜನ ಮಸ್ತ್ ಪಾಪ ಮಸ್ತ್ ಮಳೆ ದುರ್ಬಳಿ ತಶ್ಯಾವ ತದ್ನ ತದ್ನ ರಾತ್ರಿ 10:30 ಹಾವ ಮೇಗೆಲ್ ಭವತೆ ಚಮಕಲ ತಶಿ ಆಮ್ಗೆಲ ಸ್ಯಾಕ್ರಿಫೈಸ್ ಮಸ್ತ್ ಅಸ್ತ ಸ್ಯಾಕ್ರಿಫೈಸ್ ಮಸ್ತ್ ಅಸ್ತ ತನ್ನ ಬಮ್ನಲ್ ಕೋಆಪರೇಷನ್ ಈಸ್ ಎ ಮಸ್ಟ್ ಮಸ್ಟ್ ಓಕೆ ಈಸ್ ಎ ಮಸ್ಟ್ ಮೇಡಮ್ ತುಮಿ ಏಕ ನಿವೃತ್ತಿ ಸೀನಿಯರ್ ಕೆ ಎಸ್ ಅಧಿಕಾರಿ ಹೋನು ಕುಡಾಲ್ ದೇಶಸ್ಥ ಅಂತ ಸಮುದಾಯ ಸಖೀಲ ಸಂದೇಶ ದೇವ ಇಚ್ಛಾ ಬಹುತಾವ ಹಾಮ ಕೆ ಎಸ್ ಆಫೀಸರ್ ಜಾವನು ಮಿಗೇಲೇಕ ಮಳರಿ ಚಾರಿ ದಿಕ್ಕಾನೆ ಹಾವ ಪಳೆಯ ನಿಮಿತ್ತ ಹಾವ ಅತ ಸಂಗತಸ ಅತ್ತ ಕುಡಾಲ ದೇಶಸ್ಥ ಜವೋ ನ ಗೌಡಸ್ ಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಸಮಾಜಾಚಿ ಜನ ಜವೋ ಅನಿ ಅಮ್ಗೆಲೆ ಚರುಡೋಂಪುರ ಎಂಜಿನಿಯರ್ಸ್ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಜವತಿ ದಟ್ ಈಸ್ ದ ಸರ್ವಿಸ್ ಟು ದ ಸೊಸೈಟಿ ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಹಾವು ಸಂಜಲ ರೀ ಕಿತ್ಲೆ ಬ್ಯೂಟಿಫುಲ್ ಕಾಮ್ ಗೊತ್ತಿದೆ ಈಗ ತಹಸೀಲ್ದಾರ್ಸ ಈಗ ಏ ಸಿ ಸ ಮುನ್ ಮಳಾರಿ ತೆ ಅನುಭವಿಸಿಲ್ಲಕ ಗೊತ್ತು ತೆ ಕಾಮ್ ಕಸಲೇ ಮುನ್ ಹಾವ ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಆಕೆ ಏನ್ ದಿವಚ ಟಿಪ್ಸ್ ದಿತ್ತಾವ ಕಸ ಮಳಾರಿ ಚರಡು ವಾಂಗ ತುಂಬಿ ಬರೇ ಎಂಜಿನಿಯರ್ಸ್ ಬರೇಚಿ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ಮುನ್ ಉಚ್ಚುನುಕಾಚಿ ಇವನ್ ಎಂಜಿನಿಯರ್ಸ್ ದಲ್ಲ ರೀ ತನ್ನ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ ತಂಗಿ ಕೆ ಎಸ್ ಕೋರಿಯತ್ತ ಐ ಎ ಎಸ್ ಕೋರಿಯತ್ತ ತುಂಬಿ ಅತ್ಯಕ ಎಕ್ ರೂಪಾಯಕ ಪೇಪರ್ ಮಿಳ್ತಸ್ ವಿಜಯವಾಣಿ ಮನೆ ಪೇಪರ್ ಮಿಳ್ತ ಎಕ್ ರೂಪಾಯಕ ತೇ ಪೇಪರ್ ತುಂಬಿ ಹಡಯ ತುಂಬಿ ಹಡಯಾಚಿ ಅನಿ ತೇ ಪೇಪರ್ ತುಂಬಿ ವಜ್ಜಾತಿ ತಂತು ಸಾಧಕಾಲೆ ಲಿಸ್ಟಸ್ ತನ್ನ ಕಶಿ ಸಾಧನ ಕೆಲ್ಲೆ ಮಳೆಲ್ಲ ಅಸ್ತ ಆಮ್ಗೆಲ್ ಚಿರುಡುವಂಕ ಸಮಳೆ ತುಂಬಿ ಮನ ಅಂಬಿತೇರಿ ಕೆ ಎಸ್ ಐ ಎ ಎಸ್ ಮಳಸತನ ಯೋ ತೇ ಕಷ್ಟ ತೇ ಕಷ್ಟ ಕಷ್ಟ ಮಳೆ ಕಸಲ ಏಮಣ ಮೇಗೆಲ್ ಪ್ರಶ್ನ ಮೇಗೆಲ್ ಸುರುವೆ ಪ್ರಶ್ನ ಕಷ್ಟ ಮಳೆ ಕಸಲ ಏಮಣ ತೆ ಕಷ್ಟ ಮಳೆ ಮೈಂಡ್ ಅದಕ್ಕೂ ಕಾಡುಡೋಕ ಮಾಗಿರಿ ದೊನ್ನಿಂಚ್ ಕಷ ಮಳೆ ಚಿರುಡುವಂಕ ತುಂಬಿ ಸಣ್ಣ ಪ್ರಾಯದಕ್ಕೂ ಈಗ ತಿನ್ನಿ ಕ್ಲಾಸ್ ಚಾರಿ ಕ್ಲಾಸ್ ಜತ್ತಾನ ಪೇಪರ್ ವಜ್ಜಿ ಶಿಕಾಯತ ನ್ಯೂಸ್ ಪೇಪರ್ ಉದಯವಾಣಿ ಚಪುರು ಕಂಚೆ ತುಂಬಲ್ ಗರ್ಕಡ್ ಕಂಚೆ ಪೇಪರ್ ಎತ್ತ ತೇ ಪೇಪರ್ ವಜ್ಜಿ ಶಿಕಾಯ ತುಕ್ಕುತ್ತೆ ಇನ್ ಕೋರ್ಸ್ ಆಫ್ ಟೈಮ್ ತುಕ್ಕುತ್ತ ತೂ ಈಗ ಬುಕ್ ಆರ್ ಎಂಟ್ರಿ ಕರಿ ಮಾಗಿ ತೇ ಬುಕ್ ಪಳಿತ ವಸ್ ತುಕ್ಕು ಮಸ್ತ್ ವಿಷಯ ಅಂತ ಬಿದ್ದೆ ಕರೆಕ್ಟ್ ಒಯ್ವೆ ಭಾರಿ ವಿಷಯ ಅಮ್ಕ ಈಗ ನೋಬೆಲ್ ಪ್ರೈಸ್ ಅಮ್ಕಿ ವರ್ಷ ಅಂತ ನೋಬೆಲ್ ಪ್ರೈಸ್ ಕೋಣ ಮೇಳ ಕಂಚಿ ಫೀಲ್ಡ್ ಆ ಮೇಳ ತಶಿ ಮಾಕಿ ರಾಣಿ ಕಸ ಮಳಾರಿ ಪೇಪರ್ ವಜ್ಜುಚಿ ಯಾಕೆ ಹ್ಯಾಬಿಟ್ ಇತ್ತ ಮಳಾರಿ ಪೇಪರ್ ಅಂಬಿತೇರಿ ತು ಪೇಪರ್ ಏಕ ಪೇಪರ್ ವದ್ಲಾತುವೆ 350 ಮಾರ್ಕ್ ಆಚೆ ಐ ಎ ಎಸ್ ಕ್ವಶನ್ ತುವ ಆನ್ಸರ್ ಕುರು ಜಗತ್ತ 350 ಮಾರ್ಕ್ಸ್ ಆಚೆ ಪೇಪರ್ ತು ಆನ್ಸರ್ ಕುರು ಜಗ ಕಶಿ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಜನರಲ್ ಇಂಗ್ಲಿಷ್ ಆ್ಯಂಡ್ ಜನರಲ್ ನಾಲೆಜ್ 350 ಪೇಪರ್ಸ್ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಮೇನ್ಸ್ ಅಂತ ಮಗ್ಗಿರಿ ತುಗೆಲೆ ಅಂತು ಅಂತು ಮೇನ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಪ್ರಿಲಿಮ್ಸ್ ಅಂತು ಬರೇ ತುಗೆಲ್ ಪೇಪರ್ ಅರಿಯೋಚೆ ಯೋಚೆ ಪೇಪರ್ ಅರಿಯಲೇ ಯೋಚೆ ತುವೆ ಪೇಪರ್ ಏಕ ಫಾಲೋ ಕೆಲವ ಜಲ ರೀ ಇವನ್ ಕೆ ಎಸ್ ಐ ಎ ಎಸ್ ಪಿ ಡಿ ಓಸ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಎನಿ ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಎಕ್ಸಾಮಿನೇಷನ್ಸ್ ಏ ಮಸ್ತ ತುಕು ಸಹಾಯ ಕೊಡ್ತಾ ಏಕ ಮಾಗಿ ದೊನ್ನಿಂಚ್ ಕಸ ಮಳಾರಿ ಸಂಚಿ ಕ್ಲಾಸ್ ಸತ್ತ ಕ್ಲಾಸ್ ಅಟ್ಟ ಕ್ಲಾಸ್ ನವ್ವ ಕ್ಲಾಸ್ ದಾ ಕ್ಲಾಸ್ 11 ಹಂತ ಬಿದ್ದೆ ತುಕ ಸೋಷಲ್ ಸ್ಟಡೀಸ್ ಜನರಲ್ ಸೈನ್ಸ್ ಅನಿ ತೇಪುರ ಫಿಸಿಕ್ಸ್ ಮ್ಯಾಥ್ಸ್ ಪೂರ ಕಂಚಿ ಬೂಕ್ ಕೊಣ ಕೈ ದಿವ ಕಚ್ಚಿ ಪ್ರಿಸರ್ವ್ ಕರೆಚಿ ಅನಿ ರಜೆ ವೇಳಾರಿ ತೆ ಬೂಕ್ ವಜ್ಜೆ ಆಚರಣಕರ ತೆ ವಜ್ಜೆ ಆಯ್ತಿ ಇತ್ಯಾಗ ತುಕ ಯಾಕೆ ಸಮಾಜ ಮಳಸತನ ಸಂವಿಧಾನ ಮುಣಿತ್ತವ ತೆ ಸಂವಿಧಾನ ಬಿತೇರಿ ತುವ ಅಮ್ಕ ಬಿತ್ತೆ ಮಸ್ತ್ ರೈಟ್ಸ್ ಅಸ್ತ ಅಂತ ಬಿದ್ದೀರಿ ಸಂವಿಧಾನ 16-15 ಅಥವಾ 16 ಪಳೆ 16-4 SC/ST ಹಂಗೆಲ್ಸ ಕಡೆ ಪರಿಚಯದ ತಂತು ತಂತೆತ್ತ ಬ್ಯಾಕ್ವರ್ಡ್ ಕ್ಲಾಸ್ ಪ್ರತ್ಯೇಕ ಎತ್ತ 15 ಕ್ಯಾಸ್ಟ್ ಏತ್ತ ತುಂಬ ಪ್ರತ್ಯೇಕ ಏ ಪೂರ ತುಕ್ಕ ಸಂಚೆ 7-8-9-10 PUC ಏನ್ ತೂ ತೆ ಬುಕ್ಸ್ ಬುಕ್ಸ್ ವದ್ಲರ್ ತುಂಬಿ ತುಕ್ಕ ಏಕ ರೆಡಿ ರೆಕ್ನರ್ ಅಸ್ಲೇ ಮಣಿ ತೂವ ಯು ವಿಲ್ ಗ್ರೋ ಎಸ್ ಗ್ರೋತ್ ಮಳೆ ಕಶಿ ಬೆಳೂಚನೈ ಥೋರ ದೀಗ ನಾಲೆಜ್ ಮೈಂಡ್ ಎಸ್ ನಾಲೆಜ್ ಹಜ್ಜೇರಿ ಅಮ್ಮಿ ಬೆಳವತಾಚಿ ಕಾಂಪಿಟೇಟಿವ್ ಎಕ್ಸಾಮಿನೇಷನ್ ಆಕ ತಶಿನೈ 100-100 ಮೇಳಕ ಮಕ್ಕ ಮಣು ವದ್ಲರ್ ಮಾತು ತುಕ್ಕ ಸಕ್ಸಸ್ ಜೋಚ ಸಾಧ್ಯತೆಸ್ ಮೇಡಮ್ ಅತ ತುಮಿ ಕೆಲ ಕಾರ್ಯ ಯೋಜನೆ ತುಮ್ತೆ ಸೇವಾ ಅವಧಿಂತ ಕೆಲವು ತುಮಿ ಕಾರ್ಯ ಯೋಜನೆ ಕೇಳಸವು ಹ್ಯಾ ಕೆಲವು ಫೋಟೋಸ್ ಪುರ ತಾಮಿ ಸ್ಕ್ರೀನ್ ಅಂತ ಆತ ಬಗುನ್ ಘೇವಿಯ ಆತ ಸ್ಕ್ರೀನ್ ಅಂತ ಏಕ ಪಿಕ್ಚರ್ ಅವ್ಯಂ ಬಗಿತ ಸ ತುಮಿ ಅಂತ ಹ್ಯಾ ಮೇಡಮ್ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ಜವನಿಗೆ ಏನೋ
ಹೊಸನಗರ ಅಂತ ಅನ್ಸ್ತಾನೆ ಕಳ್ಳೆಲ್ಲ ಬಹುಶಃ ಪ್ರಥಮ ಪೋಸ್ಟಿಂಗ್ ಪ್ರಥಮ ಪೋಸ್ಟಿಂಗ್. ಓಕೆ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪಿಕ್ಚರ್. ಎವೈ ತಂಚೇಂಚಿ ಗಿಡ ನೆಡುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮನಸ್ನವೇ ಜುಲೈ ಬಿತ್ತೈರಿ. ಕರೆಕ್ಟ್, ವನ ಮಹೋತ್ಸವ ಮನಸ್ಸಂತ ವನ ಮಹೋತ್ಸವ. ಓಕೆ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಪಿಕ್ಚರ್. ಎವೈತ ಶಿಚಿ ಹೊಸನಗರ ಹೊಸನಗರ ಅಂಬಿತ್ತೇರಿ ಅಸ್ತನ ಕಳ್ಳೆಲ್ ಫೋಟೋಸ್ ಜೊಲೆ ಮತ್ತೆ ವೇದಿಕೆ ಗಣ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಪ್ರಸತ್ ಎಮ್ ಎಲ್ ಎಸ್ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮೆಂಬರ್ಸ್ ಸತಿ ಮೇಗೆ ಲೆಫ್ಟ್ ಹಾಕ ಓಸ್ ಬಿ ಡಿ ಓಸ್. ಓಕೆ, ಬಿ ಡಿ ಓಸ್. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಏ ಸ್ವಾಮಿ ಇಲಿಚಿ ಕುಮಟಾಕ ಸ್ವಾಮಿ ಏ ಪರ್ತಗಾಳಿ ಪರ್ತಗಾಳಿ ಗೋಕರ್ಣ ಮಠಾಧೀಶ ತನ್ನ ಇಲಿಚಿ ತನ್ನ ಬಲ್ಮಂತ್ರಾಕ್ಷದ ಡೆಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಚನ ವೈವೆ ಆಶೀರ್ವಚನ ಕತ್ತ ಸತಿ. ಕರೆಕ್ಟ್. ಏ ತಾಲೂಕಾ ಪಂಚಾಯತ್ ಪುತ್ತೂರು ತದ್ನ ಏ ಎಂಡ ಕಶಿಲೋ ಸದಾನಂದ ಗೌಡ ಮಗಿರಿ ತೆಕಡ್ಚೋ ಎಸಿ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್ ಮಗಿರಿ ತೆಕಡ್ಚೆ ತನ್ನ ಆಫೀಸರ್ ಸಚಿ. ಸಮ, ನೆಕ್ಸ್ಟ್. ಏ ಅವ ಆಲೂರು ಅಂಬಿತೇರಿ ತಹಸೀಲ್ದಾರ್ ನಾವು ಶಿಲ್ತೆ ಅದನ್ನ ಏ ಕಳ್ಳಲ್ ಫೋಟೋ ಮೇಡಮ್ ಓ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಎಲ್ಲ ಆಸ್ಟ್ ಹಾಕ ಬುಶೀಲ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಶಿವಪ್ಪ ಶಿವಪ್ಪ ಅಮ್ಮಣಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಸಕಲೇಶ್ಪುರ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ತಜಿ ಲಗ್ಗಿ ತಗೆಲೆ ಏ ಜೊತೆಗಾರ ದೋಗ್ ಜನ ಬಶೀಲಿಚಿ ಏ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮಂಗಳೂರು ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮಂಗಳೂರು ಅಂತೂ ನಾಯಕ್ ಮನ್ಸೋ ನೀನು ಡೆಪ್ಟಿ ಸೆಕ್ರೆಟ್ರಿ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಮೇಗೆ ಲಗ್ಗಿ ಬಶೀಲ. ಸಮ, ಏ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭ ದೇಶಪಾಂಡೆ ಮಿನಿಸ್ಟರ್ಸ್ ಲಗ್ಗಿ ತಗೆ ಲಗ್ಗಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಸರ್ ತೊ ಹತ್ತನ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಹಾಗೆ ನೀಲ್ ಶರ್ಟ್ ಅಸ್ನು ಎಮ್ ಎಲ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ತಶಿ ಏಕ ಊಗಿ ರೋಟ್ರಿ ಕ್ಲಬ್ ಆಚೆ ಊಗಿ ಬೂಗಿ ಮನೆಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶಿಲ ಪಂಕ ಇನ್ವೈಟ್ ಕೇಳಲ್ತಾನೆ ಗೆಸ್ಟ್ ಹೋನತ ತಶಿ ಅವ್ನು ಚುಮ್ಕಲಿ ತದನ ಹೆಕಡ್ಚೆ ಮೋಹನ್ ಮೋಹನ್ ಶೆಟ್ಟಿ ಮಣಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ. ಓಕೆ, ಎಕಡ್ಚೆ ದಿವ್ಯ ಲಗಿ ಮಕ್ಷ ಸಪ್ಪಳೆ ಮೋಹನ್ ಶೆಟ್ಟಿ ಮುಣಿ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಮಗಿರಿ ಯಾಮ್ಗೆಲೆ ದಾಬೋಲಿ ಮಠ ಸ್ವಾಮ್ಯಕ ಸ್ವಾಮಿ ಪಾದ ಪೂಜೆ ಕೆಲ್ಲೆ ನಮ್ಮಿ ಆಮ್ಗೆಲೆ ಕ್ವಾಟ್ರಸ್ತೆ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಕ್ವಾಟ್ರ ಸಮಿತೇರಿ ತಂಕ ಪಾದ ಪೂಜೆ ಕೆಲ್ಲೆಲಿ. ಸಮ, ತಮ್ಮ ತೇಜಮಾನ ಮಾನಶನೆ ತುಮಿ ಅತ್ತ ಧಾರ್ಮಿಕ ಹೋನು ಸಾಮಾಜಿಕ ಹೋನು ಅನೇ ಆರ್ಥಿಕ ಹೋನು ಸಹಾಯ ಕರೀತಸವು ಸೇವಾ ಕರೀತಸವು ಮೇಡಮ್ ತುಮಿ ಇತ್ಕೆ ವೇಳ ಅಂಚೆ ಒಟ್ಟು ಹ್ಯಾ ಸ್ಟುಡಿಯೋಸ್ ಏನು ತುಮ್ತೆ ಅನುಭವ ತುಮ್ತೆ ಜ್ಞಾನ ವಾಂಟೂನ್ ಘೆತ್ಲಸವು ತುಮಾಸ ದೇವ್ ಬರೋಕರಂದೆ ಮನ ವಿಚಾರೂನ್ ಘೇತಸ ಅಣಿ ತುಮ್ತೆ ಕಸಲ ಸಪನ ಅಸ್ಲರು ತುಮ್ತೆ ಪುಡೆ ಕಸಲ ಯೋಜನ ಅಸ್ಲರು ತ ಯಶಸ್ವಿ ಹೋಂದೇ ಮನೋಮಿ ದೇವಲಗೆ ಮಾಂಗಿತಸ. ಧನ್ಯವಾದ. ಧನ್ಯವಾದ ತುಮ್ಮಿ ವಿಶ್ವ ಕೊಂಕಣಿ ಕೇಂದ್ರ ಮಿತೇರಿ ಮಕ್ಕೇಕ ಬೈಲ್ ಮನುಷ್ಯಕ ಹಂಗ ಇವನಿಗೇನು ಮಿಗೆಲೆ ಅನುಭವ ಶೇರ್ ಕೊರ್ಚೆ ಏಕ ಅವಕಾಶ ದಿಲ್ಲೋ ತ್ಯಾಕತಿರ ವಿಶ್ವ ಕೊಂಕಣಿ ಕೇಂದ್ರ ಚ ಸಕಳಾಂಕ ಅನಿ ತುಮ್ಕು ಪೂರ ಧನ್ಯವಾದ ಮಿಗೆಲ್ ಲೆಕ್ಕ ಧನ್ಯವಾದ. ಧನ್ಯವಾದ ಐಚ ಹ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೀಕ್ಷಣಕ್ಕೆಲ್ಲ ಸಗ್ಲೆ ವೀಕ್ಷಕಾಂಸು ಆತ್ಮೀಯ ಧನ್ಯವಾದ ಅಣಿ ದೇವ್ ಬರೋ ಕೊರಂದೇ ಅವನ ಸಂಗೀತ ಲೋಕ ಸಮಸ್ತ ಸುಖಿನೋ ಭವಂತು.